खाली जे सुरुवातीला चढलं ना कधी गडापर्यंत तसं आहे ते. तर ते चढून आपल्याला पुढे वरती जायचं आहे. आत्ताही सोबत राहा, रात्रवती सोबत राहिला आत्ताही लांब असं जाऊ नका. तर मध्ये मध्ये थोडे घसरण्याचे असे पॅचेस आहेत, कातळ वगैरे. हा ये वर इतक्यात नाही. शाबाश. तुला मोकळा रस्ता कॅप्चर करायचा होता का रे? हाय. हा हा, नो डाऊट. थोडं चाललो ना 100 पावलं. हा, करेक्ट करेक्ट. नाही, गोप्रो महाग येतो. करेक्ट. SJ कॅम्प. हा मला 18ला पडला, विजय सेल्स. गारगार वाटतंय. हळू. चायला तो इकडे गेला, तू इकडे गेला. जायचं कुठून? हा इझी आहे. हा, एखादा दगड सटकला मागच्याला बुलेट सारखं लागेल तो. हा
जमणार कधी जमणार हा प्रकारच नाही रे. मला ये, एकोणीस दुई, त्यामुळे आता बघा. अरे, काळा बुड. काय होतं तर काळा सांगतो. पहिलाच होता रे आपला त्याला. पहिला होता. काय करते कुठं असं? एक मिनिट मी पुढे जातो म्हणजे तुम्ही दोघं पण याल. हा तेच. आणखी किती लांब आहे आपल्याला चढायला? अरे अलर्ट राहावं लागतं. दिसतंय का काय खालचं? घंटा काय दिसत नाही. हा हा. ते सगळ्यात मोठं घर होतं ना तेच होतं ते. क्या है? फॉग. ये यही आए थे. दुर्मिळ आहेत. मगाशी तूच आरडाओरडा करत होतीस काही. त्याला दिसत नव्हतं.